2024 होणार असे म्हटल्या राहून आपल्याला कुडीचो परामर्श होणार ते दिन सांगतात आपल्याला गोवाचो आपल्याला चेड्याचो आपल्या घराबाचो परामर्श होणार त्याला पडद्या पडर बांधून येले की तुम्ही आसपास आली मागच्या जगाने कोणतरी सारखे नाव पेढे बेस्ट डॉक्टर मुडायचं आमच्या इंडियाला आहे बेस्ट सायंटिस्ट ऋषी मुडायचं इंडियन बेस्ट फाउंडर ऑफ झिरो आर्यभट्ट मुडायचं इंडियन आणि तेच भाषण बेस्ट फिलॉसॉफर सनत आज ते किती आमचे गोंयकार मोदी गोंयकार Okanduka kiele, sori baititun karis ien kondola. Sul mozo derma gargandita, sabatteriani macabulo, ukaratuita. Retired bank man. Sorong ukaran borong, jauh guru. Maka pagi bodi lo, mama dender kelo, dewan denyani buru. Sukurwanta malkar wakelo, itali puro niunaka. Kau nui raja, gorda kon mozo, kau sabar berdoita jiwo. Hai jai wara, kanta tungga besau. वेर्णा पुलिस स्टेशन जाला भूतानी पुलिस स्टेशन माझा विस्माक बाबडो आमचो बाबू मारून मारून मरून गेलो Kasih